पुरणपोळी बघा कशी टम करणं फुगलेली आहे. अशी डिलिव्हरी होईपर्यंत फुगली असती तर किती मजा झाली असती ना. वा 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 मस्त एकदम गरम गरम. तर इथे बघा आपली पहिली पुरणपोळी आपण देवासमोर ठेवूया. आणि तुम्हाला सांगायचं आहे खूप दिवसानंतर महिन्यानंतर आमच्या इकडे लाईट गेलेली आहे. पण हे सर्व दिसतं इकडे लाईट पेटलेली आहे आणि बाहेरच्या रूममध्ये पण लाईट आहे पण मी घालवलेली आहे. पण वरती गोल्डन आणि सिल्वरमध्ये पूर्ण बॅकअप आहे. म्हणजे दोन्ही फॅन पुढच्या गोल्डमध्ये दोन्ही फॅन दोन्ही ट्यूबलाईट पार्टीमध्ये दोन्ही फॅन दोन्ही ट्यूबलाईट सर्व चालू आहे. चार्जिंग पॉईंट चालू आहे आणि टेरेसवरती 2 बल्बसुद्धा चालू आहे. हे सर्व आपलं इन्व्हर्टर बॅकअप आहे. आता सोयी केली होती म्हणून माझा इकडे हात भाजायला लागलाय. ही पोळी काय सांगत होतो, ही पोळी आपण देवासमोर ठेवणार आहे. पहिली पोळी होळी रे होळी पुरणाची पोळी बस कर तू मुंबईची छोरी. हॅप्पी होळी सर्वांना, हॅप्पी होळी. या सर्वांनी आज तुम्ही जर होळीच्या दिवशी आमच्याकडे असता तर तुम्हाला पुरणपोळी नाही दिली असती आम्ही. काय तुम्ही मिस केला, पण वरच्याने मिस नाही केला. वरती 5 जण आहेत आपले गेस्ट. ओके तरी देवासमोर ठेवून आलो मी. ओके इथे बघा आज आपली 5 व्हेज थाली सर्व होते आहे. टोमॅटोचं सार. ही कसली भाजी आहे हे बघ मी बोलते थांबा. हे बघा हा कम्प्लीट आहे. मटकीची भाजी, टोमॅटोचा सार, मुळ्याची भाजी, इथे लोणचं आहे, पापड, आपली पुरणपोळी, भाकरी, भात आणि सॅलडमध्ये काकडी आणि टोमॅटो. हे आज आपण गोडमध्ये आमरसच्या ऐवजी पुरणपोळी दिलेली आहे. आणि इथे डाळ पण आहे. म्हणजे जे कोण टोमॅटो सार खात नाही त्यांना. त्यांना डाळ. आणि इकडे आम्ही भाकरी 5 ताटात 4च भाकऱ्या झाल्या म्हणून मम्मीने परत पीठ मारलं. वरण खात नाही त्यांना नाही. वरूनच ऑर्डर आली आपल्याला की आज टोमॅटोचा सार पाहिजे अर्ध्या जणांना. हा मग तेच ना कोण खात नसतील नाही ना त्यांना आवडतं म्हणून आहे ना. आवडतं त्यांना म्हणून टोमॅटोचा सार मागितला. तर हे 2 ताट घेऊन जाऊया आपण. हो जा. त्यामध्ये तूपचा पॅकेट आणि दहीची वाटी पाहिजे. तर इथे आपला भाकरी ॲक्शन लागेल सांगतो. आणि इकडे आपली 5वी प्लेट आहे ना ही. सर्व आले. मे भी आओ. बहुत मजा आया. नाही यायचंच आहे. एक्झाम आणि काय तुमच्या लोकांच्या खूप स्वभाव म्हणजे आम्हाला वाटलंच नाही की आम्ही इकडे बाहेर आपलं घरचं वातावरण कसं असतं तसं वाटतं. छान वाटतं. असं कुठे मिळतं रे आपण. चला बाय बाय. नमस्ते. आज दोघं पण चालले सिलेंडर भरायला. सिलेंडर किती लागायला लागलाय माहितीये का. आणि कोणता सिलेंडर ते पहिलं दाखवतो मी. कोणता मोठा सिलेंडर आणि छोटा सिलेंडर दोन्ही पण आपले 1 महिन्यात संपले. आता किती हलका झालाय हे बघा दिसतंय का. आता किती रुपये भरायला लागतं लास्ट टाइम सांगितलं होतं ना. पण आता दर बघूया किती आहे ना. तर हा एक सिलेंडर मी आता बाहेर नेतो बघा इथे ठेवले. आणि त्यासोबतच आता मोठा सिलेंडर पण ना. मोठा सिलेंडर पण दोन्ही एकत्र संपले म्हणून बरं आहे की एकत्रच नेतोय मी. हा इकडे आहे ना. त्याला गाडी आहे म्हणून काय वाटत नाही. चला गाडीत लोड करूया. इकडे पर्यंत राहू दे परत भरून आणेल ना. खाली असल्या उचलायला का वाटत नाही. भरलेलं असलं की उचललं होत नाही. आणि आता कुठे ठेवतो बघा. ऍक्टिव्हाच्या बरोबर मध्ये आपली ऍक्टिव्हा आहे म्हणून आपलं सर्व काम होत आहे. ऍक्टिव्हा नसती तर तुम्हाला ताजे फिश पण आपल्याला नाही मिळाले असते.
आणि हे काय काजल मधोमध पकडेल ना? गेला नाही. ठीक आहे, पहिलं ते काढतो मी. काय ते बुबू? आता बुबूचं इकडे नाही, बुबूचं हँडशेक करा. बुबू हँडशेक करा, हँडशेक करा. हा, handshake करा. हा. बुबू हिचा जीव वर खाली होत आहे. वरती खाली कुठे चाललंय, कुठे आपण नाही चाललोय ना. चला. इथे बघा यांची न्यू सिटिंग अरेंजमेंट झाली. आता खोदतायत माती विती आणि बसतायत त्याच्यात. थंडाव्यासाठी. हा, गरम होतोय ना. आणि मला एक सांग काजल, की आपली काय सांगायचं? काय हो, काय बोलतो, काय बोलतो, काय बोलतो, काय? ह्यांचं तर आता चालूच राहील. बुबू आमच्याशी ना नेहमी काय ते काय बोलायला राहते. मला एक सांग की आता वरती बुकिंग आहे की नाही? काय वरती बुकिंग आहे का आपली? सिल्वर रूम मध्ये आपले 2 गेस्ट आलेले आहेत. सिल्वर रूम बुकड आहे. आता उद्या चेकआउट आहे त्यांचा. उद्या खाली आहे आणि परवापासून परत आहे. परत चेकिंग आहे. तशी बिस्किट आणा, बिस्किट आण म्हटल्यावर गप्प बसली. हा, तुला बुबू बिस्किट आणतो. हा, काजलचा फ्रेंड आहे बघा इकडे केवढा मोठा. हा बाबा इकडे बघ, लगेच मी जिकडे शूटिंग करतो तिकडे बघ, लवकर ये. दिसला काय केवढा मोठा आहे ना रे ते? कुठे? हा बघ, त्याच कलरचा मम्मी. हा बघ, ते सरडा असेल. सरडा दिसला काय? हे कुठे आहे? हा बघ इकडे. हा बघ, कुठे? हा, केवढा दाखव कॅमेऱ्यात दाखव केवढा पोतो सरडा है ना? हा. बाय. तर आम्ही जातो. हे बघा 2 सिलेंडर दोघांनी घेतले. आमच्या दोघांचं झालं. मम्मीचं सिलेंडर कुठे आहे मग? पोट. एवढं चांगलं हॉटेलमध्ये ऑप्शन नाही. बघायचं तुम्हाला दाखव. सर्व शॉपिंग झाली आपली. भाजी, सिलेंडर, छोटा सिलेंडर, मोठा सिलेंडर. हा. आणि इकडे बघा वाट बघताय तिघं पण. हा हा, बस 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 बस. फोडशील ना. त्यासोबतच मम्मीसाठी बघा काय काय आणलेलं आहे. ऑरेंज आणलेस का? हो, ॲपल ऑरेंज दोन्ही आणले. हा, ठीक आहे. आणि पाण्याची बॉटल पण नेली होती आम्ही. बरं झालं. हे की लागेल. आणि तुम्ही मला विचाराल ना की हे बाहेर तिकडे त्या साईडला तिकडे आणि तुम्ही विचाराल ना ह्याला भरायला किती रुपये लागले, तर 440 रुपये लागले. हे 4 किलोच आहे. हा. आणि मोठ्या सिलेंडरला किती लागले? मोठा सिलेंडर काहीतरी 1250 का 1300 असं काहीतरी घेतला. म्हणजे एक राऊंड फिगर बोलायला गेलं की 2000 रुपये लागले आपल्याला सिलेंडरला. हा, आणि त्यासोबतच आपण आज जेवण बनवलंय नाही. नेहमी आम्ही तुमच्यासाठी जेवण बनवतो ना, तर कोणी आमच्यासाठी पण जेवण बनवलं पाहिजे ना. म्हणून आज आम्ही हॉटेलमध्ये गेलो होतो आणि सर्व पार्सल आणलंय. कारण मम्मीला नाही नेलं ना, आणि त्या म्हणून पार्सल काय काय आणलंय ह्याच्यात दिसतंय. ह्याच्यात बघ काय काय इथे आणलंय पार्सल मम्मीला. आणि त्यासोबतच हे सुद्धा आणलंय बघा. हे सुद्धा दाखवूया आपण काय आणलंय ते. हे पण मम्मी उघडून दाखवेल तुम्हाला. हे इथनं एवढा सारा आणला काय जेवण आपल्या तिघांना ना. हा, 1 पुडी ते भरपूर आहे. आणि 2 पुडी. हे सर्व काय आहे? ॲपल आणि ऑरेंज. ऑरेंज दाखव कोणते आहेत. आज ॲपल 200 रुपये किलो होते आणि ऑरेंज 140 रुपये किलो. हा, छान आहेत. चांगले आहेत ना. तर आज बघा आमच्या घरातली पार्टी आणि आम्ही काय आणलंय बघा. हे दोघं आता शेअरिंग करून खाणार आहे. आम्ही तिघं सर्व शेअरिंग करून खाणार आहे. काय ते सांग. हे व्हेज बिर्याणी आणली. आम्ही नेहमी नॉनव्हेज खातो ना, मम्मी पण खायला म्हणून आज व्हेज आणली. तर आज आपल्या व्हेज थालीमध्ये हे काय बनवते नवीन? नवीन नवीन पोळे काढले छोटे छोटे. काय म्हणतात ते, कसले ते? पोळा करायचा. भजीच आहे. कसं आहे काय? भजीचा प्रकार म्हणजे पोळा टाईप केले कमी तेलामध्ये.
आता जेव्हा गरम गरम मागतील तेव्हा आपण तिकडे सर्व करू. थाली आपले प्लेट्स आणि सर्व वाट्या पण ठेवलेले आहेत. आता वाढल्यावर तुम्हाला दाखवू आम्ही. तर इथे बघा आपली वेज थाली रेडी आहे. इकडे चटणी पण दिलेली आहे ना, चटणी, सॅलेड, आमरस, भाज्या, भात आणि इकडे हे काय आहे, भजी आपण जे बनवले होते ते ना. वा वा छान. आणि आता पापड बनले काजल. हो. आणि इकडे लोणचं आपण वाढलेलं आहे. आणि त्यासोबत इकडे मम्मी तू काय करते, कोणती ज्वारीची भाकरी. अरे वा छान छान छान. आज आपण त्यांना 2 प्रकारचे पापड देणार आहेत. नाचणीचे पण देतोय त्याच्यात. हे नाचणीचे आहेत ना, एक दाखव मला. हे नाचणीचे बघा कसे आहेत. आणि नॉर्मलवाले पण आपण देतो त्यांना. कवर झालं ना सर्व, ते भाजीमध्ये जातील. इकडे आपली भाकरी ठेवली की झालं. आपली एक भाकरी रेडी आहे ना, तोपर्यंत मी एक ताट ठेवतोय ना. सर्वांना गुड मॉर्निंग. आणि इकडे बघा गरम गरम आपला नाश्ता आणि गरम गरम चहा आपण आता वरती नेतोय. गेस्ट आले कधी गेले कधी, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये असं क्विक दिसणार. आज त्यांचा चेकआउट आहे आणि आज कोण नाही, मग उद्या परत चेक इन आहे सर्व नवीन. आपला गोल्डन रूम बुक नव्हता, आपला सिल्वर रूम बुक होतं. तर तुम्ही इकडे बघू शकता. आता आपल्याला हे सर्व खाली न्यायचं आहे. आपल्या नाश्त्याचे प्लेट्स, आपले बॉटल्स, हे टॉवेल धुवायला टाकायचं आहे. ब्लँकेट, पिलो कवर, बेडशीट आपल्याला सर्व धुवायला टाकायचे आहेत. इकडे आपण त्यांना खुर्च्या दिल्या होत्या, इकडे पण ते बसत होते. आणि इथे पण आपण त्यांना टिपॉय दिला होता, म्हणजे त्यांचं जेवण नाश्ता सर्व ते आतच करत होते. आता हे सर्व आपल्याला धुवून काढायचं आहे. आणि मी प्रत्येक रूममध्ये एक एक अगरबत्ती लावून ठेवतो, म्हणजे ते कसं सुगंध एकदम छान येईल. हे आले आपले 4 बॉटल्स. आणि ह्याच बॉटलमधलं पाणी आहे ना, आपण आपल्या वरच्या झाडांना घालू शकतो. आणि हे आलं आपल्या नाश्त्याचे प्लेट्स. आता हा रूम आपल्याला चांगल्या प्रकारे क्लीन करून घ्यायचा. चेअर्स आणि सर्व मी आता बाहेर ठेवतो. तर इकडची बेडशीट, पिलो कवर आपले सर्व काढूया. हे जाणार आहे धुवायला. त्यासोबतच आपले पिलो कवरसुद्धा धुवायला जाणार आहे. आणि हे आता तुम्हाला लेटेस्ट दाखवले होते ना, हे सर्व नवीनच आणले होते. लास्ट एक पीस जो आणला होता ना, नवीनच आणला होता. धुवायला जाणार. आणि त्यासोबतच इथे टॉवेलसुद्धा धुवायला जाणार आहे. आणि त्यासोबतच आपले ब्लँकेटसुद्धा धुवायला जाणार आहे. ब्लँकेट्स पण इकडे ठेवले. त्यासोबतच ब्लँकेट्स. तर हे सर्व आता आपण धुवायला नेतो. आता बघा याला भरवायला लागतं खाते. दुसरे कुठे आहेत? तुमच्या समोर भरवतो. बघा इकडे येऊन खाते का बघ. खा बाबू खा. कुरकुरीत कुरकुरीत खाते. ही आली बघा, ही एक आली. आणि दुसरी कुठे आहे? तुझे फ्रेंड कुठे आहे? हा तुझा मित्र इकडे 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 आहे. बालू, बालू पण आला. आणि मी पण आलो. धर बालू धर. आता ना मी तुम्हाला शेड्यूल समजवतो. आज आपल्या गोल्डनमध्ये पण कोण नाही, सिल्वरमध्ये पण कोण नाही, आणि खालच्या दोन्ही रूममध्ये पण कोण नाही. खालच्या रूमसाठी पण नाव ठरवलं आहे. ते मम्मी, काजल, आम्ही सर्व स्क्रीनमध्ये एकत्र असू तेव्हा तुम्हाला समजवू, तेव्हा नाव सांगू. आता शेड्यूल समजवतो बघा. उद्या आपल्या गोल्डनमध्ये पण चेक इन आहे आणि सिल्वरमध्ये पण वेगळी फॅमिली चेक इन करणार आहे. गोल्डनमध्ये संध्याकाळी 6 वाजता येणार आहे आणि सिल्वरमध्ये आपल्याकडे दुपारी 12 वाजता येणार आहे. पण सध्या आता मी काजललाच विचारतो. काजल, आपल्या वरती बेड्स किती आहेत? वरती 3 आहेत टोटल. टोटल आपले 5 माणसं झोपू शकतात असे गोल्ड आणि सिल्वरमध्ये बेड्स आहेत. हो. आणि मला सांगायचं, गोल्डमध्ये उद्या जे 6 वाजता येणार आहेत ते 4 बेड लागणार आहे गोल्डमध्ये. आणि सिल्वरमध्ये पण उद्या 4 बेड लागणार आहे. आता तुम्हाला ना बोलतो, इकडे चालता चालता तुम्हाला शेड्यूल सांगतो. 11-12 गोल्डन बुक. उद्या 11 वाजता सिल्वरवाले येणार, ते 12ला जाणार, परत 12ला सिल्वरमध्ये येणार, 12 वाले जाणार आणि 13 मार्चला परत गोल्डनमध्ये येणार. एकदम असे वेगवेगळे ह्या 3 दिवसात ना असे 3-4 फॅमिली एक दिवसासाठी या 2-2 दिवसासाठी येतात आहेत. आता मला फक्त एकच सांगायचं बुकिंगवरून की वरती 5 बेड आहेत ना, तर टोटल उद्या 8 बेड लागणार आहे.
त्या 5च्या रूममधले जे बेड्स आहेत ते आपल्याला आता वरती न्यायचे. फोन घ्यायला गेलो होतो, तुम्ही विचाराल कॉल कोणाचा, कॉल सांगतो. हे आपले जे आपण 2-3 जे कारवाले ठरवले आहेत ना त्यांचा फोन की तुम्ही आम्हाला बुकिंग देत नाही. मी त्यांना काय बोललो माहिती आहे काय, आमच्याकडे जेवढे बुक करणारे माणसं येतात आहेत ना सर्व गेस्ट आपले कार घेऊन येतात आहेत, तर त्यांना तुमच्या कारची आता म्हणजे लागत नाही. पण ज्यांना कोणाला फ्युचरमध्ये कार आपल्याला लागणार आहे टूरसाठी, रत्नागिरी टूर, गणपतीपुळे, पावस टूरसाठी लागणार आहे, तर आपण ते कार प्रोव्हाइड करू. आता तुम्हाला बेड्स दाखवूया सिल्वर रूममध्ये किती आहेत. सध्या बोलतात ना, आज जेव्हा आपण सुरुवात केली होमस्टेची, सध्या थोडे कष्ट घ्यायला लागणार वरती खाली करायला. आता तुम्हाला तर लास्ट टाइम दाखवलंच होतं ना की पाठी बेड आणले आपण. इकडे सिल्वर रूममध्ये, सिल्वर बोलतोय ह्याला मी नाव ठेवलेलं आहे, तुम्हाला सांगतो ह्याला नाव ठेवलेलं आहे मी जुडवा रूम. कारण हे दोन्ही जुडवा आहेत, हा आडवा आहे आणि हा तिडवा आहे, पण ह्याला आम्ही जुडवा रूम म्हणणार आहे. जुडवातला एक रूम आता जर अपग्रेड करतोय आपण. इकडे बघा, इथे आतमध्ये लाईट्स लावले, इथे आपल्या बघा 2 फिक्स बेड आहेत है ना. तर आपल्याला वरती 5, 6, 7 हे 2 घ्यावे लागतील, वरती न्यायला लागतील. आणि हा राहू दे खालीच, हा खालीच राहू दे. तर हे बघा, हे 2 फोल्डिंग बेड आपल्याला वरती न्यायचे आहेत. त्यासोबतच इथे बघा इथला हा बेड, हा आणि पाठी पण ठेवलेत बघा. हे 2 बेड्स, यातले 5 बेड्स आपल्याकडे खाली आहेत, त्यातले आपल्याला 4 बेड वरती न्यायचे. तर आपली 9ची कॅपॅसिटी होती. 9 माणसं येणार, किती माणसं येणार उद्या? गोल्डनमध्ये 4 आहेत आणि सिल्वरमध्ये 4 आहेत, 8 वरती 5, तर 3च न्यायचे सध्या ना. म्हणजे बोलतात ना, सुरुवातीला आम्हाला वरती खालीच करावे लागणार. आणि अजून एक सांगायचं तुम्हाला, सिल्वरवाले जे उद्या येतात ते परवा जाणार आहेत ना, पण परवा जे सिल्वरमध्ये चेक इन करणार आहे ते अर्ली मॉर्निंग येणार आहे. तर आम्ही त्यांना काय करणार आहे, बघा जे उद्या सिल्वरवाले त्यांना लवकर तर उठवू नाही शकत ना की चला बाहेर, तर ते 10 वाजता जेव्हा चेक आउट करतील तेव्हा चेक इनच्या अगोदर जे अगोदर येणार आहे त्यांना आम्ही ह्या रूममध्ये राहायला देऊ. जर तुम्हाला माझ्या बोलण्याने काही समजलं नसेल तर मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही चेक इनच्या जरा अगोदर येत आहे तर तुमचे रूम तर ऑलरेडी बुकड असणार, पण ते खाली झाल्यानंतर तुम्हाला देऊ शकतो आम्ही. पण त्याच्या अगोदर आम्हाला जर पॉसिबल असेल तर तुम्हाला असे आम्ही 1-2 तासासाठी असे खालचे रूम देऊ शकतो. आणि मला तुम्हाला इकडचा एक्सपिरियन्स सांगायचा जो माझा आहे, खालचे रूम जास्त थंड आहेत वरच्या रूमपेक्षा, कारण सर्व खाली झाडं आहेत, वरती स्लॅब आहे, मग पत्रा आहे, तर खालचे रूम ना जरा पण गरम होत नाही पाठी. आता तुम्ही वरती जाल तर थोडंसं तुम्हाला असं वाटेल काहीतरी आपलं ऊन पडतंय म्हणून, पण पाठचं रूम एकदम थंड आहे. काय राहिलं, आपण आलो ना, आला का टँकर? चल मम्मी तू पण उठली, चल टँकर आला आपला, तर इकडून दाखवतो बघा. तिकडे खाली घे पूर्ण तो आहे का पाय बरोबर. आता पाणी किती आहे बघूया. काहीच नाही, 0 आहे, 0 कायच नाही, खाली आहे पूर्ण पाणी ना, पिणे टाक्या खाली आहे. सर्वात जास्त खुशी मला होते टँकर आली ती. आला का पाणी, लोड येतोय पकडायला लागतं. आता इथे बघा आपला टँकर तर आला आहे आणि हा 5000 लिटरचा टँकर आहे. या महिन्यात काहीतरी 3रा काय 4था आपण मागवला आहे. तुम्ही जसं आपल्याला सजेशन दिलं होतं की आता बोर मारा, तर बोरसाठी थोडीशी अमाऊंट जास्त लागते. तर इकडे कसं 70-80,000 पहिले म्हणायचे, आता ते पूर्ण मोटर आणि सर्व सेटअप सगळं 1.5 लाख रुपये सांगतात ते मला. तर बघूया फ्युचरमध्ये आपण करूया. आता सध्यापुरती तरी आपण टँकर मागूया आहे ना काजल, सध्यापुरती टँकर मागूया, नंतर बोर करूया ना. किती आलं पाणी? टँकरचं पाणी कसं वाटतं माहिती आहे का आतमध्ये, स्विमिंग पूल कसा असतो स्विमिंग पूल तसा. दाखवू काय बघ, ब्लू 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 पाणी एकदम.
सर्व क्लिनिंग चालू आहे आमची इकडची तिकडची सर्व. मम्मी कुठे गेली? हा एवढा भरला किती भरला? एवढा. होय काय बघते? आता इकडे आपल्याला कॉमोड लावायचा बघा. इथेच आम्ही इकडे अटॅच एक कॉमोड लावणार आहे ना. इथे एक कॉमोड लावणार आहे आणि इथे एक कॉमोड लावणार आहे. म्हणजे कॉमोड पण होईल ना वरती इकडेच. रेडी रेडी तिथे टाकायचा. टाक टाक टाक. अरे वा आता बरोबर टाकला. थोडा पाणी तिकडे टाकला. अरे नाही मग ते असं टाकताना राहणारच ना. हा बरोबर. हे बघा एवढं वरती आलं. पाईपातला पाणी ना. ओके. एक टँकर आपली 3 टाकी भरतो. 3 टाके हे बघा तिन्ही भरतं आपलं. तिन्ही भरून जातो वरतीपर्यंत. हे बघा याच्यात दाखवतो बघ किती भरलंय बघ. वर सर आला ना. बोल. आपल्या आपण आता टँकर मागवल्यानंतर बघा झाडांना फुलझाडांना आपण पाणी घालतोय. नाहीतर ते कसं फुलझाडांना पाणी पुरत नाही. बाकी पाणी कसं माडत जातो पण फुलझाडांना जरा पाणी कमी पडतो. मग आता टँकर आला की एकदा जरा घालतो आता पाणी.